आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत परभणी शहरातील लग्न बस्त्यांचं माहेरघर पद्मावती साडी डेपो, गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्रॅकेट शालू, घागरा, आहेराच्या साड्या तसेच सिल्क व डिझायनर साड्यांचे लाखो व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध, तेही होलसेल दरात। पारंपरिक आणि आधुनिकतेचा मेळ साधणारा पद्मावती साडी डेपो, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी। नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत करतो। आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट। परभणी शहर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचं मागील 3 महिन्याचं वेतन थकलंय। या वेतनाच्या मागणीसाठी आजपासून कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय। मंडप टाकण्यासाठी महापालिकेनं परवानगी नाकारल्यानं कर्मचाऱ्यांनी भर उन्हामध्ये महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीसमोर ठिय्या मांडून प्रशासनाविरोधात जोरदार अशी घोषणाबाजी केली। महापालिका कर्मचाऱ्यांचे 3 महिन्यापासून वेतन थकलं असून सण उत्सवाच्या काळात कर्मचाऱ्यांचं वेतन देण्यात आलं नसल्यानं आर्थिक कोंडी होतीये। कर्मचाऱ्यांना वेतन द्यावं, सण अग्रिम द्यावा या प्रमुख व इतर मागण्यांसाठी मनपा कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला होता। त्यानुसार आज 5 एप्रिलपासून अत्यावश्यक सेवांसह सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय। यावेळी परभणी शहर महापालिकेचे अधिकारी कर्मचारी तसंच संघटनेचे अध्यक्ष नजम खान, उपाध्यक्ष श्याम रेंगे यांच्यासह पदाधिकारी व सर्व कर्मचारी मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते। महापालिकेसमोर पेंडॉल टाकण्यात येणार होता, मात्र या पेंडॉलसाठी परवानगी नाकारण्यात आली। यामुळं संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी भर उन्हामध्ये महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीसमोर बसून ठिय्या आंदोलन केलं। दरम्यान महापालिकेला काउन्सिल नसल्यामुळं सर्व कारभार हा आयुक्त तथा प्रशासक यांच्या हातात आहे, त्यामुळं सर्वसामान्यांच्या प्रश्नापासून महापालिका दूर जाते की काय अशी चर्चा होत होती। सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे यांच्या गैरकारभाराची भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यामध्ये चौकशी करून त्यांची पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी आज सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे यांच्या गैरकारभाराची भ्रष्टाचार प्रतिबंधात्मक कायद्यांमध्ये चौकशी करून त्यांची पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे। बार्टीच्या माध्यमातून राज्यभरात 50,000 विद्यार्थी प्रशिक्षण घेत होते। संस्थांनीही 5 वर्षांसाठी काम मिळाल्यावरून लाखोंचं कर्ज काढून प्रशिक्षण केंद्र अद्ययावत केले। 30 संस्था जवळपास 1,000 प्राध्यापक व कर्मचारी नेमलेले आहेत। त्यांचं प्रशिक्षण सुरळीत सुरू असताना सुमंत भांगे यांनी लाखो रुपयाची लाच मागितली होती, ती न दिल्यामुळं या संस्थांची चौकशी लावून त्रास देत भांगे यांनी प्रशिक्षण केंद्र बंद केले असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय। यावेळी मिलिंद सावंत, शेषराव जिल्हारे, बी आर आव्हाड, विश्वनाथ डबडे, रावसाहेब मोते, संतोष भराडे, बाळासाहेब जोंधळे, नवनाथ पैठणे, त्रिशरण वाटोडे, यादव जोंधळे आदी उपस्थिती होती। मतीसाठी असलेलं जे बार्टी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन विकास प्रशिक्षण संस्था पुणे, या अंतर्गत मागासवर्गीय ज्यामध्ये अनुसूचित जातीचे बौद्ध मातंग चर्मकार समाजासाठी असलेल्या या केंद्रातून ITBPचे 30 केंद्र संपूर्ण महाराष्ट्रात देण्यात आले होते, ज्यामध्ये जवळपास 50,000 प्रशिक्षणार्थी भरतीसाठीची तयारी करत होते। आणि ती भरती केंद्र राज्याचे समाज कल्याण विभागाचे जे सचिव आहेत सुमंत भांगे साहेब यांनी मनमानी पद्धतीनं बंद केलेले आहेत, त्यामुळं 50,000 लोकांचा म्हणजे विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं विद्यार्थी देशोधडीला लागण्याचा हा प्रकार सुमंत भांगे यांनी केलेला आहे। एक परिपत्रक शासनानं 2022 काढून त्यामध्ये ह्या 30 प्रशिक्षण संस्थांना 5 वर्षासाठी ती मुदतवाढ दिली होती, पण 5 वर्ष। स्मार्ट किचन प्लायवूड अँड हार्डवेअर इथे सर्व काही ब्रँडेड मिळेल। किचन ट्रॉली, रेडीमेड शटर्स, मॉड्युलर किचन प्लायवूड, ऍक्रेलिक लॅमिनेट हार्डवेअर, तसंच वॉल ड्रॉप, बेड सोफा, टीव्ही युनिट, आटा चक्की, चिमणी शेगडी आदी साहित्य उपलब्ध। विजय आदमाने यांचे स्मार्ट किचन प्लायवूड अँड हार्डवेअर, कृषी विद्यापीठ गेट समोर, वसमत रोड, परभणी। संपर्क 9637792671। परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 15 मधील खानापूर परिसरातील सर्व वसाहतींमध्ये मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं आज महापालिका कार्यालयावर जोरदार मोर्चा काढण्यात आला।
तर मागण्यांचं निवेदन महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांना देण्यात आलं. खानापूर परिसरातील संभाजीनगर येथील रेड झोन उठवण्यात येऊन तिथं तात्काळ मूलभूत सुविधा रस्ते नाल्या कराव्यात. अनुसयानगर, खानापूर गावठाण, तिरुपतीनगर, संभाजीनगर, नरसिंहनगर, श्रीकृष्णनगर, राजरत्ननगर, पवनसुतनगर, आरोग्यनगर, श्रीहरीनगर, जिजाऊनगर, विश्वजीतनगर, आबासाहेबनगर, क्रांतीनगर, पाटीलनगर, प्रगतीनगर, रंगनाथनगर, माऊलीनगर, मातुश्रीनगर, गुरुमित्रनगर, महावीरनगर, रंगराव शिंदेनगर यामध्ये आजपर्यंत कोणत्याही मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. तिथे या सुविधा देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी कीर्तिकुमार बुरांडे, बाळासाहेब गोडबोले, बालाजी मोहिते, माऊली काळे, जगन्नाथ जाधव, ॲडव्होकेट पंडित, हंसाजी गोडबोले, शशिकांत शिंदे, गंगाराम शिंदे, सतीश शिंदे, रघुनाथ शिंदे, राजू शिंदे आदींची उपस्थिती होती. रस्ता नाही पक्का, त्याचबरोबर नाल्या नाहीत. आणि हे झाले दोन मागणी. तिसरा विषय महत्वाचा होता की त्या परिसरामध्ये महानगरपालिकेनं चार सार्वजनिक स्वच्छता गृह बांधलेली आहेत, परंतु ते चार पैकी आता एकही चालू नाही. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जे आहे त्याच्यावरती रेड झोन टाकलेला आहे. आणि जे काय खानापूर परिसरामध्ये स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण केलेले त्याच्या सुशोभीकरणाच्या मागण्या आहे. आणि ह्या मागण्याच्या व्यतिरिक्त विजेचा प्रश्न आणि अंतर्गत रस्त्याचे प्रश्न आहेत. ह्या सगळ्या गोष्टीकडे प्रशासनाने गेल्या कित्येक वर्षापासून डोळेझाक केली होती. ह्या सगळ्या परिसरातील लोकांनी वारंवार प्रशासनाला विनंती केली, परंतु प्रशासनाने मात्र आतापर्यंत दखल घेतली नाही. नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महाप्रबोधन यात्रा 7 एप्रिल रोजी परभणी शहरात येत असून या यात्रेनिमित्त महात्मा फुले शाळेच्या मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या जाहीर सभेला शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव, शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचं प्रमुख मार्गदर्शन लाभणार आहे. या जाहीर सभेस जिल्हा प्रमुख विशाल कदम, सुरेश ढगे आदींची उपस्थिती राहणार आहे. या जाहीर सभेच्या तयारीसाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संपर्क कार्यालयात परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, दलित आघाडी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक घेण्यात आली. या जाहीर सभेला परभणी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसह शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी, दलित आघाडी व संलग्न सर्व संघटनांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर राहुल पाटील यांनी केलं आहे. जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार, गुडघेदुखी, शुगर, मूळव्याध, मुतखडा, कोड, हृदयरोग, दमा, ॲलर्जी, गजकर्ण, सोरायसिस, गाठीचे आजार असणाऱ्यांनी अवश्य भेट द्या डॉक्टर गोविंद कामटे आयुर्वेदिक विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 1, उघडा महादेव परिसर, महात्मा बसवेश्वर चौक, कारेगाव रोड, परभणी. वेळ 9 ते 8 वाजेपर्यंत. संपर्क 9921691008. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत प्राप्त नामनिर्देशन पत्राची आज सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तालुका परभणी या कार्यालयात 11 वाजता छाननी प्रक्रिया सुरू झाली. निवडणूक निरीक्षक अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा सहकार निवडणूक अधिकारी उमेशचंद्र हुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी माधव यादव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी एजी निकम यांनी मतदार संघनिहाय दिनांक 28 मार्च ते 3 एप्रिल या कालावधीत प्राप्त झालेल्या उमेदवार यादीची छाननी केली. यावेळी मतदारसंघनिहाय उमेदवार व त्यांचे सूचक विधिज्ञ उपस्थित होते. यामध्ये सहकारी संस्था मतदारसंघातून 7 जागांसाठी 56 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. महिला राखीव मतदारसंघातून 2 जागांसाठी 26 उमेदवारांचे अर्ज आले. इतर मागासवर्गीयांची 1 जागेसाठी 9 उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल झाले. विमुक्त जाती भटक्या जमातीच्या 1 जागेसाठी 14 उमेदवारांनी अर्ज दाखल केले, तर ग्रामपंचायत मतदारसंघाच्या 2 जागांसाठी 33 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. अनुसूचित जाती जमाती राखीव 1 जागेसाठी 15 उमेदवारांचे अर्ज, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या 1 जागेसाठी 7 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. व्यापारी मतदारसंघाच्या 2 जागांसाठी 9 उमेदवार आहेत. हमाल तोलारी मतदारसंघाच्या 1 जागेसाठी 8 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. वैध अवैध झालेल्या नामनिर्देशन पत्राची यादी उद्या 6 एप्रिल रोजी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयात शारदा महाविद्यालय व चतुरंग प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात मनामनातील वामन या प्राचार्य डॉक्टर वामनराव जाधव यांच्या गौरव ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी कवी इंद्रजित भालेराव होते, तर व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर कैलास पाटील, विलास पानखेडे, प्राचार्य डॉक्टर काजी कलिमुद्दीन, प्राचार्य डॉक्टर वामनराव जाधव यांची उपस्थिती होती.
जिंतूर शहरातील नगर परिषद मुख्याधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना सुविधा वेळेवर मिळत नसल्याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या बोंब मारो आंदोलनाची दखल घेत येत्या 15 दिवसात संपूर्ण शहर स्वच्छ व पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं लेखी पत्र देण्यात आलंय. यामुळे संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनाला यश आलंय. दरम्यान कार्यालयात मुख्याधिकारी नेहमीप्रमाणे गैरहजर होते. यामुळे नगर परिषद कार्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक चव्हाण यांनी आंदोलकांची समजूत काढून येत्या 15 दिवसात शहराच्या विविध भागातील स्वच्छता व पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं लेखी पत्र संभाजी ब्रिगेडला दिलंय. शिक्षणात खंड पडलाय, चिंता नको. 8वी ते 10वी नापासांना 10वीत आणि 11वी व 12वी नापासांना 12वीत थेट प्रवेश. राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षा संस्था, घरी बसूनच घ्या शिक्षण. 15 वर्षांपुढील सर्व प्रवेशास पात्र, आजच प्रवेश घ्या. अभ्यास केंद्र गोकुळनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, पिंगळी. 96 99 07 44 43 या नंबरवरती संपर्क साधावा किंवा www.nios.ac.in वर लॉग इन करा. मानवत तालुक्यासह शहरातील नागरिकांना नाममात्र दरात अन्नधान्य उपलब्ध व्हावं यासाठी शासकीय गोदामाची निर्मिती करण्यात आली असून या शासकीय गोदामाला संरक्षण भिंतीची पण निर्मिती करण्यात आली. मात्र गेल्या अनेक दिवसापासून संरक्षण भिंतीची दयनीय अवस्था झाली असून याकडे प्रशासनानं पूर्णपणे दुर्लक्ष केलं असल्याचं दिसून येतं. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.